शिवसेना 12 जागांवर गोव्यात उमेदवार उभे केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही युती केली, पण आम्ही 12 उमेदवार आमचे उभे. त्यातला पणजीमधले जे आमचे उमेदवार शैलेंद्र वेलिंगकर यांनी माघार घेतली उत्पल पर्रिकर यांना पाठिंबा देण्याचा. त्याच्यामुळे 11 उमेदवार रिंगणामध्ये. पणजीमध्ये आम्ही यासाठी माघार घेतली, पणजीतली जी लढाई आहे उत्पल पर्रिकर विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ज्यांच्यावर बलात्कार, खंडणी, पैशाचा अपहार, जमीन लुटणं म्हणजे लँड माफिया अशा अनेक आरोप आहेत. अशा उमेदवाराला पणजीचं नेतृत्व करायला दिलं भारतीय जनता पक्षाने. हा गोव्याच्या चारित्र्याचा प्रश्न ही लढाई, आणि गोव्यातलं राजकारण गेल्या काही वर्षापासून अशा पद्धतीनेच बिघडलं आणि गढूळलं. हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर मला असं वाटतं की पणजीतली लढाई ही गोव्याची लढाई म्हणून आपण सगळ्यांनी त्याकडे लक्ष देऊ. म्हणून आम्ही उत्पल पर्रिकरला पाठिंबा दिला. अन्यत्र 11 ठिकाणी आमचे उमेदवार लढतात.